काही नाही, मला भास झाला असेल, आकांक्षा म्हणाली. अजितने आकांक्षाकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. अजितने गाडीतून टॉर्च आणली. आकांक्षाला गाडी बाहेर बोलावलं आणि गाडी लॉक केली. अजितने एका हाताने आकांक्षाचा हात अगदी घट्ट पकडला. टॉर्च चालू करत तो म्हणाला, तू मला सांगून तुझं मन हलकं करू शकतेस. सांग, काय पाहिलंस मगाशी? तिथे समोर तिथे एक बाई बसली होती. आकांक्षाचं हे बोलणं कानावर पडताच अजितच्या शरीरातून भीतीची एक लहर गेली. त्याचं संपूर्ण अंगच शहारलं. ते एका अनोळख्या ठिकाणी रात्री 3:30 वाजता चालत होते. अशात असं काही ऐकल्यावर कोणालाही भीती वाटणे साहजिकच होतं. अजित, विश्वास ठेव, मी खरंच एका बाईला तिथे बसलेलं पाहिलं. ती माझ्याकडेच रोखून पाहत होती. म्हणून मी गाडीची लाईट मारली तर ती कुठे गायब झाली. पण ती खरंच होती रे. हो, शांत हो जरा आणि थोडं हळू बोल. आपलं बोलणं ऐकून गावची कुत्री भुंकायला लागली तर अख्खं गाव जागं होईल. आणि मी असं कुठे म्हणालो की माझा तुझ्यावर विश्वास नाही? तू एका बाईला पाहिलंस, बरोबर? मग यात घाबरण्यासारखं काय आहे? तू खरंच पाहिलं असशील एका बाईला. पण याचा जरा दुसऱ्या बाजूने विचार कर. हे गाव आहे, बरोबर? ती बाई तुला तिथे बसलेली दिसली, बरोबर? आता वाजले किती आहेत? अगं, गावी पहाट व्हायच्या आधीच लोक त्यांच्या विधी आटपतात. चेहऱ्यावर उष्ण हास्य आणत अजित म्हणाला, अगं, उलट तूच तिला घाबरवत असशील म्हणून ती पळाली असणार. आकांक्षाने अजितकडे जरा रागानेच पाहिलं. पण अजित अगदीच काहीही बोलत नव्हता. तीही शक्यता नाकारता येत नव्हती. ते अशा गावात आले होते जिथली एकही गोष्ट त्यांना माहीत नव्हती. त्यामुळे काहीच सांगता येत नव्हतं. आता ते गावच्या घरांजवळ येत होते तेव्हा अचानक आकांक्षाला कसला तरी आवाज आला, काहीतरी आपटल्यासारखा. तिने अजितला जागेवरच थांबवलं आणि म्हणाली, ऐकलंस का आवाज? अजितने होकारार्थी मान हलवली आणि तो आवाजाच्या दिशेने त्याची टॉर्च फिरवू लागला. अख्खं गाव गाढ निद्रेत होतं. आवाज लांबून येत होता आणि तिथवर त्यांच्या टॉर्चचा प्रकाश जात नव्हता. पण अंधुकशा प्रकाशातच त्यानं छतावर कोणतरी जाताना दिसलं. अजित आणि आकांक्षा दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. अजितने पुन्हा एकदा त्याची टॉर्च आवाजाच्या दिशेने फिरवली. त्यांना तिथे लांबवर एका घराच्या छतावर कोणीतरी बसलेलं दिसलं. पण टॉर्चचा प्रकाश तितका प्रखर नसल्याने त्यांना त्या गोष्टीचा नीट अंदाज लावता येत नव्हता. तेवढ्यातच ते कुठे गायबही झालं. दोघेही घाबरले होते. गावात त्यांचं स्वागत अशा प्रकारे होईल याचा त्यांनी स्वप्नातही विचार केला नसेल. पण इथेही शंकेला जागा होती. त्यांनी ती आकृती स्पष्ट पाहिली नव्हती. तिथे फार अंधारही होता. ते एखादं माकडही असू शकतं ना? अजित म्हणाला, गावच्या ठिकाणी मोठी वानरं असतात. ते असेच कौलांवरून उड्या मारत जातात. अजित आकांक्षासोबतच स्वतःच्या मनालाही समजावत होता. त्यांनी एकदा घरांवर नजर टाकली. कुठे जाग दिसत नव्हती. म्हणून मग ते पुन्हा त्यांच्या गाडीकडे वळले. सकाळ होईपर्यंत त्यांनी तिथेच आराम करायचा ठरवलं. गाडीत बसताच त्यांचा कधी डोळा लागला हे त्यांनाच कळलं नाही. माणसांच्या आवाजाने त्यांना जाग आली आणि त्यांनी गाडी बाहेर पाहिलं तर गावची माणसं त्यांच्या गाडीभोवती गोळा झाली होती. ते धडपडून उठले. सकाळचे 6 वाजले होते. त्यांनी स्वतःला सावरलं आणि एक एक करून दोघेही गाडीतून बाहेर आले. नमस्कार, मी अजित आणि ही माझी बायको आकांक्षा. आम्ही शहरातून आलो आहोत. इथे रामजी नावाच्या आजोबांचं घर आहे ना, आम्ही तिथेच काही दिवस राहायला आलो आहोत. ह्या बघा त्यांच्या घराच्या चाव्या. रामजी? हां, म्हणजे ते बंद घर. या आमच्या पाठून, आम्ही दाखवतो तुम्हाला ते घर. असं म्हणत ते अजित आणि आकांक्षाला गावात घेऊन आले. गाव आता खूप वेगळं, हसतं खेळतं वाटत होतं. एकूणच सगळं प्रसन्न वातावरण होतं. ते त्यांना आजोबांच्या घरासमोर घेऊन आले. आश्चर्य होतं. ते घर 50 वर्षांनंतरही अगदी सही सलामत होतं. अजितने दारावरचं टाळं काढलं.
आत तशी बऱ्यापैकी साफसफाईही दिसत होती. ते कसं शक्य होतं? त्यांनी विचारल्यावर त्यांना असं कळलं की ते घर आजोबांनी शेजारच्यांना वापरायला दिलं होतं, जेणेकरून ते घर व्यवस्थित राहावं. त्यांनी त्यांचं संपूर्ण घर पाहिलं. घर तसं पाहायला गेलं तर लहानच होतं. 2-3 खोल्यांचं. पाठीघरापासून 8-10 फुटावर एक शौचालय होता. पाण्यासाठी त्यांची आणि शेजारच्यांची एक कॉमन विहीर होती. आकांक्षाने पाहिलं तर तिथल्या बहुतेक सगळ्याच घरांना शौचालयाची सोय केली होती. मग त्या बाईचं रात्रीचं असं घराबाहेर दिसणं हे काही सामान्य नव्हतं. तिने पाहिलं त्यांच्या घराबाहेर अजूनही काही बायका उभ्या होत्या. अजित आणि आकांक्षासाठी हे थोडं अवघडल्यासारखं होतं. मी दुपारी येईन तुमच्या घरी बोलायला, पण आता जरा आवरते, असं म्हणत आकांक्षाने त्यांना नकळत जायलाच सांगितलं. अजितने बाहेर लावलेली गाडी घर माहीत झाल्यामुळे आता थेट दारापर्यंत आणली आणि गाडीतलं एक एक करून सगळं सामान घरात आणून ठेवलं. सामानांची आवराआवर, साफसफाई, अंघोळ आणि जेवण यात दुपारचे 11 वाजले. प्रवासातील जागरण आणि थकव्यामुळे ते दोघेही लगेच झोपी गेले. त्यात अजित तर संपूर्ण प्रवासात हा जागाच होता. आकांक्षाला झोपल्या झोपल्या एक भयानक स्वप्न पडलं, ज्यात तिला तीच बसलेली बाई दिसली. पण यावेळी तिचा अवतार हा फार भयानक होता. आकांक्षा झोपेतून खडबडून जागी झाली. दुपारचे 2 वाजले होते. अजित झोपला होता. आकांक्षाने घराचं दार उघडलं. समोरच काही अंतरावर एक मोठं पिंपळाचं झाड होतं. तिथे काही बायका बसल्या होत्या. आकांक्षाने बाहेरून दार नुसतं ढकलून घेतलं आणि ती त्या बायकांकडे चालत गेली. ती तिथून जात असताना तिला एका घरावर ओरबाडल्याच्या खुणा दिसल्या. जणू कोणत्या तरी अस्वलानेच त्या घरावर त्याच्या तीक्ष्ण नखांनी वार केले असावे. आकांक्षा झाडाखाली बसून त्या बायकांशी गप्पा मारू लागली. बोलता बोलता आकांक्षाने सहजच विचारलं, इथे माकडं येतात का? त्यावर त्या बायका म्हणाल्या, हो, आसपास जंगल आहे तर येणारच ना, पण रात्रीची येतात का? आकांक्षाने प्रतिप्रश्न केला. त्या बायकांनी जरा गूढ नजरेनेच आकांक्षाकडे पाहिलं. रात्रीची? नाही, माकडं उजाडल्यावरच येतात. पण तिच्या भीतीमुळे माकडच काय, गावातील कुत्रीही रात्रीची शेपूट घालून घरातच झोपी जातात. माणसं मिळाली नाही तर रस्त्यावरची कुत्रीही सोडत नाही ती अवदसा. गावच्या बायकांच्याच तोंडून आकांक्षाला समजणार होता त्या चेटकिणीचा खरा अवतार. पण हे सगळं गोष्टींपर्यंतच मर्यादित राहणार होतं की आकांक्षाचा खरंच होणार होता त्या चेटकिणीशी सामना? जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका चुडेलचा 5वा भाग. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.